या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपोटी जिरायतसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी, बागायतसाठी 15,000 रुपये प्रति हेक्टर तर फळबागासाठी 25,000 रु प्रति हेक्टर असे अनुदान क्रॉप इन्शुरन्स हे राज्य शासनातर्फे जाहीर करण्यात आले आहे। यासाठी जुलै महिन्यामध्ये झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता 365 कोटी 67 लाख तर ऑगस्ट सप्टेंबर मध्ये झालेल्या नुकसानीकरिता 4,864 कोटी असे एकूण 5,221 कोटी रुपये इतका निधी आपदग्रस्तांना मदत म्हणून उपलब्ध करून देण्यात आले। जुलै 2021 मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता दि. 6 ऑक्टोबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये 365 कोटी 67 लाख रुपये, ऑगस्ट ते सप्टेंबर 2021 पर्यंत उद्भवलेल्या परिस्थितीमुळे बाधित शेतकऱ्यांना दि. ऑक्टोबर 26, 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये क्रॉप इन्शुरन्स 14 जिल्ह्याकरिता रु. 2,860 कोटी 84 लाख 7,000 रुपये तर क्रॉप इन्शुरन्स ऑक्टोबर 27, 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये 9 जिल्ह्याकरिता रु. 774 कोटी 15 लाख 43,000 रुपये इतका निधी विभागीय आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यांना वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली असून मदतीचे वाटप सुरू झाले आहे। शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा करताना 21 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाप्रमाणे जिरायतसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी, बागायतसाठी 15,000 रुपये प्रति हेक्टर तर फळबागासाठी 25,000 रु प्रति हेक्टर केली क्रॉप इन्शुरन्स जाणार आहे। जुलै 2021 मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता दि. 6 ऑक्टोबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये 365 कोटी 67 लाख रुपये, ऑगस्ट ते सप्टेंबर 2021 पर्यंत उद्भवलेल्या परिस्थितीमुळे बाधित शेतकऱ्यांना दि. ऑक्टोबर 26, 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये 14 जिल्ह्याकरिता रु. 2,860 कोटी 84 लाख 7,000 रुपये तर ऑक्टोबर 27, 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये 9 जिल्ह्याकरिता रु. 774 कोटी 15 लाख 43,000 रुपये इतका निधी विभागीय आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यांना वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली असून मदतीचे वाटप सुरू झाले आहे। शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा करताना 21 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाप्रमाणे जिरायतसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी, बागायतसाठी 15,000 रुपये प्रति हेक्टर तर फळबागासाठी 25,000 रु प्रति हेक्टर केली जाणार आहे।